नमस्कार, मीरास रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे। मी आहे मीरा। आज तयार करणार आहे गुलाबजामुन तयार करणार आहे। खव्याचे गुलाबजामुन तयार करणार आहे। या सर्व साहित्याचे प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे। आधी आपण पाक तयार करणार आहे। पातेल्यात साखरेसाठी पाणी घेतले आहे। गॅसवर चढवत आहे। साखर घालणार आहे। साखरेचा आपण पाक करणार आहोत। साखरेचा पाक करताना गुलाबजामुनसाठी तार तयार करायचे नाही, फक्त साखर विरघळून घ्यायची। साखर विरघळून हलवत राहायचं। गुलाबजामुनचा पाक ही तयार झालेला आहे। आपली साखर ही विरघळलेली आहे। आपल्या पाकाला तारही आली नाही, अशा पद्धतीने पाक गुलाबजामुनसाठी हवा। पाहू शकता चिकटही झालेला आहे पाक। कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे। येथे मी खवा घेतलेला आहे गुलाबजामुनसाठी। खवा आधी पिठासारखं मळून घेऊया, म्हणजे खव्यामध्ये जर गुठळ्या असतील तर त्या निघतील। त्याकरता पिठासारखं व्यवस्थित मळून घेऊया। पुरणासारखा मऊसूत खवा असा करून घ्यायचा। खव्यामध्ये एकही गोठळी राहिली नाही पाहिजे। एकदम सॉफ्ट असा खवा झाला पाहिजे। पुरणासारखा मऊसूत खवा असा करून घ्यायचा। खव्यामध्ये एकही गोठळी राहिली नाही पाहिजे। एकदम सॉफ्ट असा खवा झाला पाहिजे। असं हां असं गुलाबजामुन करताना शक्यतो ताजा खवा असावा। जवळनेही दाखवते तुम्हाला कशा पद्धतीने मऊसूत असा खवा तयार झालेला आहे। ही प्रोसिजर करायला 5-10 मिनिटं लागतात। आता आपण मैदा घालणार आहे। मैदा योग्य प्रमाणात घालायचा।
योग्य प्रमाणात मैदा घातल्यामुळे व्यवस्थित गुलाबजामुन होतात. घट्ट असे गुलाबजामुन होत नाहीत. गुलाबजामुन घट्ट झाल्यामुळे पाक पित नाहीत. त्यामुळे व्यवस्थित योग्य प्रमाणात मैदा घालावा. जास्त घट्ट झाल्यामुळे पाकातही गुलाबजामुन मुरत नाहीत. जास्त घट्ट नाही, जास्त पातळ नाही, असं मध्यम मिडियम असं खव्याचं पीठ तयार करावं. जास्त पीठ पातळ झाल्यावर गोळे केल्यानंतर तेलात घातल्यावर ते गोळे क्रॅक होतात. त्याकरता योग्य प्रमाणात मैदा असावा आणि व्यवस्थित मळून घ्यायचं, जेणेकरून गोळ्यामध्ये क्रॅक पडू नये. थोडासा सोडा घालत आहे मी. परत एकदा व्यवस्थित गुलाबजामुनचं पीठ मळून घेऊ. गुलाबजामुनचं आपलं पीठ तयार झालं आहे. पाहू शकता, जवळ नाही दाखवते तुम्हाला, मऊसूत असं पीठ तयार झालेलं आहे. पीठ सुकून द्यायचं नाही. आपण आता त्याच्यावर एक कापड झाकून घेऊया आणि गोळे तयार करायला घेऊया. मीडियम साईजचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. त्या गोळ्यावर क्रॅक नसलं पाहिजे. क्रॅक असल्यावर तेलात गोळा फुटतो. त्याकरता क्रॅक होऊन द्यायचं नाही गोळ्यांना. जवळनं दाखवते तुम्हाला कशा पद्धतीने गोळा तयार झालेला आहे. कुठेही गोळ्याला क्रॅक नाही, तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने तुम्ही गोळे तयार करून घ्यायचे. अशा पद्धतीने सर्व गुलाबजामुनचे गोळे तयार करून घ्यायचे. ह्याच पिठाचे तुम्ही लोणकटही करू शकता ना. गुलाबजामुनचे गोळे तयार झाले आहेत. पेढ्यासारखे गोळे तयार झालेले आहेत. येथे आपलं कढईतलं तेलही तापलेलं आहे. नॉर्मल टेम्परेचरवर तेल तापून घ्यायचं, जास्त गरम तापवायचं नाही. एका हातानं घालायचं आणि एका हातानं हलवायचं, म्हणजे गोळे खाली बसणार नाहीत. याकरता एका हातानं घालायचं आणि एका हातानं हलवायचं. तेलात चमचा असा फिरवून घ्यायचा. आणि लगेच काढून घ्यायचं. गुलाबजामुन आपण करपून द्यायचे नाही. ब्राऊन रंग आला की गुलाबजामुन काढून घेऊया. आपल्याला काळे गुलाबजामुन बनवायचे नाहीत. गुलाबजामुन तयार झाले आहेत. ह्या रंगावर आपण गुलाबजामुन काढून घेणार आहे. गरम गुलाबजामुन असतानाच पाकात सोडायचं, म्हणजे गुलाबजामुन पाक पितात आणि पाकात मुरले जातात. त्याकरता गरम असतानाच गुलाबजामुन पाकात सोडायचे.
अशा पद्धतीने गुलाबजामुनची प्रोसिजर करायची. तेलात चमचा फिरवल्यामुळे सर्वत्र गुलाबजामुन भाजले जातात आणि मंद आचेवर गुलाबजामुन भाजून घ्यायचे. मोठा गॅस ठेवल्यामुळे वरनच गुलाबजामुन भाजले जातात, आतनं गुलाबजामुन कच्चे राहतात. त्याकरता मंद आचेवर ही प्रोसिजर करायची. आता मी गुलाबजामुन काढून घेत आहे भाजलेले. एक 2 मिनिटात लगेच गुलाबजामुन भाजले जातात. गुलाबजामुन पाकात सोडत आहे. 5-10 मिनटं पाकात असेच गुलाबजामुन राहू द्या. गुलाबजामुन पाकात मुरतील याकरता 5-10 मिनटं गुलाबजामुन तसेच पाकात राहू द्या. आपले गुलाबजामुन तयार झालेले आहेत. पाहू शकता पाकातही मुरलेले आहेत. जवळनेही दाखवतो तुम्हाला पाकात कशा प्रकारे मुरले गेले आहेत गुलाबजामुन. चमच्याने सहज उचलता येईल अशा पद्धतीने गुलाबजामुन तयार झालेले आहेत. गुलाबजामुनला क्रॅकही पडलेला नाही. कुठल्याही बाजूने गुलाबजामुनला क्रॅक पडला नाही. व्यवस्थित गुलाबजामुन झाले आहे. मार्केटसारखे गुलाबजामुन तयार झालेले आहेत. आता तुम्हाला गुलाबजामुन तोडून दाखवते. पूर्णपणे पाक मुरले गेलेला आहे गुलाबजामुनमध्ये. पाहू शकता पूर्णपणे गुलाबजामुनमध्ये आतमध्ये पर्यंत रस मुरले गेलेला आहे. लोणकटही तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता. पूर्णपणे लोणकटमध्येही रस मुरले गेलेला आहे. पाहू शकता बघा पूर्णपणे रस भरलेला आहे आणि कच्चाही दिसत नाही. गुलाबजामुन व्यवस्थित छान तळले गेलेले आहेत. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. अशीच रेसिपी पाहत राहा.